ब्रिटनच्या 7 दिवसीय दौऱ्यावर गेलेल्या खासदार राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा खुल्या व्यासपीठावरून नरेंद्र मोदींवर निशाणा साधला आहे. लंडनमधील इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनने इंडिया इनसाइट्स अंतर्गत राहुल गांधींशी वार्तालाप केला. यावेळी राहुल म्हणाले, देशाचा अवमान मी नाही, तर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी करतात. राहुल म्हणाले की, पंतप्रधान मोदी किंवा त्यांच्या सरकारला प्रश्न करणाऱ्यांवर नेहमीच हल्ला केला जातो. BBC सोबतही हेच झाले. राहुल यांनी यावेळी प्राप्तिकर विभागाचा छापा, लोकसभा निवडणुकीतील उमेदवारी व भारत-चीन संबंधांवरही भाष्य केले. काही दिवसांपूर्वी पंतप्रधानांनी परदेशात जाऊन स्वातंत्र्यानंतरच्या 70 वर्षांत काहीच झाले नसल्याचा दावा केला. ते म्हणाले होते की, आम्ही 1 दशक गमावले आहे. भारतात प्रचंड भ्रष्टाचार आहे. हे सर्व ते परदेशात म्हणाले होते. मी केव्हाच माझ्या देशाचा अपमान केला नाही. मी असे केव्हाही करणार नाही. 70 वर्षांत काहीच झाले नाही असा ते दावा करतात तेव्हा सरकारला प्रश्न विचारणाऱ्यांवर हल्लाबोल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एखादा समर्थक असेल तर त्याचेही अंधपणे समर्थन केले जाते. याउलट मोदी किंवा त्यांच्या सरकारला प्रश्न विचारणाऱ्यावर हल्लाबोल केला जातो. असाच प्रकार ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन BBC सोबत घडला आहे. BBCने गुजरात दंगलीवर डॉक्युमेंटरी बनवली. त्यावर मोदी सरकारने वाद निर्माण केला. हा एक अपप्रचार असल्याचा दावा केला. राहुल यांना यावेळी ते पंतप्रधानपदाचे उमेदवार असतील का, असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले, मी पंतप्रधानपदाचा उमेदवार असणे हा चर्चेचा विषय नाही. भाजप व संघाला पराभूत करणे ही विरोधकांची मध्यवर्ती कल्पना आहे. Fundamental and goes back to the point I raised about India being a public good and being the biggest democracy in the world. We simply cannot afford a planet that doesn't produce under democratic conditions. Okay, because if democracies do not start producing again, right, they will not survive, because the tensions that will arise inside the democracy, the inequality that will arise, the anger that will arise will just collapse the democracy. So what is required is new thinking about how you start to produce in a democratic environment, which is completely different than production in a coercive environment. In a coercive environment, what you're basically doing is a factory, a production unit has a huge amount of socio-political energy inside it. And what you're doing is you're forcing it closed inside the structure. You can't do that in a democracy. So that conversation between labor and capital has to happen, has to be a negotiation, right? And I think that's where a lot of the thinking has to happen. How do we start to produce again in a democratic environment, and how do we manage the negotiation between the structures in the factory so that they can happen in a democratic structure?